ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी विजन प्लस न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। गंगापूर स्थानिक पोलिसांची अवैध विदेशी दारू विक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांवर छापा टाकून 87,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतले। कोरोना विषाणू प्रतिबंधात्मक उपाययोजनेअंतर्गत लागू केलेल्या लॉकडाऊनच्या काळात नागरिकांनी सुरक्षित अंतर राखावा यासाठी शासनाने जिल्ह्यातील सर्व प्रकारचे मद्य विक्री दुकान बंद ठेवण्याचे आदेश दिले आहेत। परिणामी जिल्ह्यात विनापरवाना बेकायदेशीररित्या गावठी तसेच विदेशी दारू विक्रीचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात केला जातो, अशी माहिती मिळाल्याच्या आधारे तालुक्यातील लक्ष्मीखेडा ते सावखेडा रोडवर रस्त्याच्या बाजूला देशी विदेशी दारू अवैधरित्या विकणाऱ्यांच्या ताब्यातून गंगापूर पोलिसांनी एक इंडिका कार क्रमांक MH02AL3637 तसेच ब्ल्यू व्हिस्की विदेशी दारू 2 बॉक्स किंमत 17,000 रुपये तर कारसह 87,000 रुपयांची छापेमारी करून दारू जप्त केली आहे। तर या प्रकरणी दोघांना ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे। या प्रकरणी आरोपी शुभम नामदेव पवार राहणार लक्ष्मीखेडा, काणिपनाथ माणिक मावस राहणार धरणपूर या दोघांना ताब्यात घेऊन पोलिसांच्या फिर्यादीवरून गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। पोलीस निरीक्षक संजय लोहकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शकील शेख, बीट अंमलदार अमित पाटील, पोलीस अंमलदार गुंजाळ मेजर, पोलीस कर्मचारी संतोष गव्हाणे, रवी जगताप, शुभम पारखे यांनी ही कारवाई केली आहे। विजन प्लस न्यूजसाठी अलीम चौस, गंगापूर।